आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचन मध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिस मध्ये पेट्रोल पंपावर शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये कपड्याच्या दुकानांमध्ये मॉल मध्ये तसेच आपल्या चार चाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी 3 ते 5 सेकंदात फुटून 10x10 रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. अकोला जिल्ह्यात अकोला शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहिती करिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस श्री साई गजानन लॉन बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9422162696 आणि 8830046 7. वारकऱ्यांवर लाठीचार्ज करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांना त्वरित निलंबित करा, विश्व वारकरी सेनेचा इशारा. आता सविस्तर बातमी. महाक्षेत्र आळंदी येथून आज माऊली वैष्णव श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याच्या प्रस्थानच्या वेळेला पोलिसांनी वारकऱ्यांवर लाठीचार्ज केल्याचा व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल झालेला आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मंदिराच्या प्रांगणात काही प्रमुख दिंड्यांना प्रवेश दिलेला होता, पण इतरही काही वारकरी आतमध्ये जात असताना पोलिसांनी अडवण्याचा प्रयत्न केला आणि त्यातूनच वारकऱ्यांवर लाठीचार्ज करण्याची माहिती घटनास्थळी असणाऱ्या वारकऱ्यांनी दिलेली असून वारकऱ्यांवर लाठीचार्ज करणे ही बाब अतिशय निंदनीय आहे. जमावाला आवर घालण्याच्या करिता पोलिसांना लाठीचार्ज ऐवजी अश्रुधारांचा सुद्धा वापर करता आला असता, पण उभ्या महाराष्ट्राला शांततेचा शिस्ततेचा संदेश देणाऱ्या वारकऱ्यांवर कुठल्याही प्रकारचा विचार न करता लाठीने हल्ला करणे ही बाब मन हेलावून टाकणारी आहे. म्हणून विश्व वारकरी सेनेच्या वतीने माननीय मुख्यमंत्री साहेबांना विनंती करण्यात आलेली आहे की ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी वारकऱ्यांवर लाठीचार्ज करण्याचा आदेश दिला व ज्या पोलिसांनी वारकऱ्यांवर लाठीचार्ज केला त्यांना त्वरित निलंबित करण्यात यावे. अन्यथा महाराष्ट्रातील सर्व वारकरी संघटना एकत्र येऊन महाक्षेत्र पंढरपूर येथे तीव्र स्वरूपाचे आंदोलन करतील अशी माहिती विश्व वारकरी सेनेचे संस्थापक अध्यक्ष हरिभक्त परायण श्री गणेश महाराज शेटे यांनी दिली आहे. महाक्षेत्र आळंदीमध्ये आज प्रस्थानाच्या वेळेला पोलिसांनी वारकऱ्यांवर लाठीचार्ज केला हा व्हिडिओ पूर्ण महाराष्ट्रामध्ये व्हायरल होत आहे. या घटनेचा विश्व वारकरी सेनेच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध करतो. प्राथमिक मिळालेल्या माहितीनुसार प्रस्थानाच्या वेळेला जी काही परमिशन दिलेली होती वारकऱ्यांना त्यापेक्षा जास्त वारकरी तिथं उपस्थित झाले आणि गर्दीला आवडता आलं नाही म्हणून पोलिसांनी लाठीचार्ज केल्याची माहिती अशी प्राप्त होत आहे. पण तिथं अश्रुधारांचा सुद्धा वापर करता आला असता म्हणून माननीय मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती अशी आहे की ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी वारकऱ्यांवर लाठीचार्ज करण्याचा आदेश दिला आणि ज्या पोलिसांनी लाठीचार्ज केला जेवढे काही पोलीस अधिकारी त्या व्हिडिओमध्ये दिसत आहेत त्यांना त्वरित निलंबित करण्यात यावं. अन्यथा महाराष्ट्रातील सर्व वारकरी संघटना एकत्र येऊन महाक्षेत्र पंढरपूर येथे तीव्र स्वरूपाचं आंदोलन करतील. रामकृष्ण हरी. जिल्ह्यातील सत्यलढ्याच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा यूट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख 9970321817.